नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. नितीन गडकरी सिंधुदुर्गात पगारासाठी प्राथमिक शिक्षक आक्रमक आणि कोकणात ठाकरे सेना मुक्त होण्याच्या वाटेवर. कोकणसार लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. माजी आमदार आप्पासाहेब गोगटेंचा जन्मशताब्दी सोहळा देवगडात पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची खास उपस्थिती होती. नितीन गडकरी भाषण द्यायला व्यासपीठावर आले. भाषणाला सुरुवात झाली आणि अचानकच त्यांचा कमांडो व्यासपीठावरच कोसळला. नेमकं व्यासपीठावर काय घडलंय पाहूया. माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, सासोली भरपाल मार्गावर रविवारी आगीचा भडका उडाला. आगीत शेतमांगरासहित तिलारी जलसंपदा विभागाचे अंडरग्राऊंड पाण्यासाठी वापरणारे पाईप सुद्धा जळाले. शेतकरी आणि संबंधित ठेकेदाराचं यात लाखो रुपयांचं नुकसान झालं. यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि दोडामार्ग नगरपंचायतच्या अग्निशमन बंब यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र ही आग अज्ञात व्यक्तीनं लावल्याची चर्चा आहे. दुपारची वेळ असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीचे मोठे धूर दिसू लागलेत. ग्रामस्थांच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी धाव घेत ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. तसेच तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचे पाण्याचे पाईप ग्रामस्थांनी जीव धोक्यात घालून बाजूला काढण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र यातील काही पाईप हे आगीत जळून खाक झाले. दुपारची वेळ आणि मोठ्या प्रमाणात असलेल्या वाऱ्यामुळे आग हळूहळू सर्वत्र पसरू लागली. अर्जुन कोंडुस्कर यांच्या आंबाबागेत आग गेल्यानं त्यांची आंबाबाग तसेच शेतमांगर जळून खाक झाला. यात त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. खाली पाय ठेवू नका. पडलेलं आत तू बूट घालून ना मी असं थांब, नको नको जाऊ नको जा. ना पालवली नाही गो गाडी पावायची. खयची खयची येते आणि केव्हा पालायचं. कोणाची पाईप आहे? सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथपै सभागृहात तब्बल 5 वर्षांनी संगीत नाटकाचे सूर घुमलेत. प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित महान पौराणिक नाटक संगीत मत्स्यगंधा या नाट्याचे स्थानिक कलावंतांनी अप्रतिम सादरीकरण केलं. रसिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद या संगीत नाटकास लाभला. महाभारताच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाची घटना यात मांडली असून संगीत आणि संवादांनी परिपूर्ण असा हा नाट्यप्रयोग होता. पाहूया.
चंडोला मला फसवीत तर नाही? अरे ही तर नंदनवनातून गंगा तीरावर जलक्रीडा करण्यासाठी उतरलेली कोणी जलदेवता भासते. चंडोला, अरे हिच्या निष्पाप सुंदर मुखावरले निरागस भाव पाहून मला कोणाची आठवण झाली म्हणून सांगू? कोणाची महाराज? अरे कोणाची म्हणून काय विचारतो? हिला पाहता मनी रंगली, हिला पाहता मनी रंगली प्रिय गंगेची मूर्ती. हिला पाहता मनी रंगली प्रिय गंगेची मूर्ती. जणू पातली या गंगेवर, जणू पातली या गंगेवर मम स्वप्नाची मूर्ती. आम्ही भुलले दया मी भुलले दया मी भुलले हरले बाई नकळत त्या नावरले मी हरले बाई नकळत त्या नावरले दया मी भुलले दया मी भुलले. माझ्या मना चंद्रासाठी झुरसे, माझ्या मना चंद्रासाठी झुरसे. माझ्या मना मिलनोत्सुक कन्येचा मनोगत प्रेमळ पित्यालाही जाणता येऊ नये का ग? जन्म दिला मज जाने ठरले मन काया, ठरले मन काया. जन्म दिला मज जाने ठरले मन काया, ठरले मन काया. आटली कान्याची माया, आटली कान्याची माया. जन्म दिला मज जाने ठरले मन काया, ठरले मन काया. जगे सारिका एकची मुकली जपली तळा. व्यासा बाळा आपण आतमध्ये गेलो होते म्हणजे अध्यक्ष सरचिटणीस आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही आतमध्ये होतो. आम्ही एकच सांगितलेलं आहे, एक तर आजच्या दिवसात पगार करा, नाहीपेक्षा आजच्या दिवसात त्यांची हाताळी करून त्यांच्यावर कारवाई करावी. हे दोन्ही गोष्टीपैकी एक गोष्ट जाईल, त्या दिवशी आपण त्यावेळी बाहेर पडणार नाही तर यांना बाहेर पडायला तर यायचं नाही ठरलेलं आहे लक्षात. कारण अतिरेक एवढा झाला आहे, या गटशिक्षा अधिकाऱ्यांच्या विरोधात
वेळोवेळी आम्ही तक्रार करून सुद्धा ह्या शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याची काहीही दखल घेतली नाही. हे गटशिक्षकाचे एवढे हेकेखोर आहेत आणि हटवादी आहेत देवगडचे की त्यांनी मागच्या आपल्या पगाराच्या म्हणजे वेतनेतर ज्या हे आहेत कपाती आहेत म्हणजे बँकांच्या असतील LICच्या असतील त्या सुद्धा फक्त देवगड तालुक्यात देण्यास नकार केला. बाकी सगळ्या 7 तालुक्यांमध्ये इसर चालले. 7 तालुक्यामधले सगळे DD1 कडून DD2 कडे सगळे फॉरवर्डिंग व्यवस्थित झाले. पण ते एकट्या देवगड तालुक्यामध्ये चुकीचं झाले लक्षात घ्या. आणि असं चालवायचं का या गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कारभारावर नारळ व्यक्त करण्यासाठी ते आलोच आहोत. पण आम्ही यांना पण इशारा देतोय तर पुन्हा जर याच्या पुढे जर असाच प्रकार घडला तर आज एवढे आहेत पूर्ण जिल्हा परिषद मध्ये या सगळ्या शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहणार आणि या ठिकाणी जाब विचारणार तुम्हाला. त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही ठिकाणी. मुद्दा असा होतो या ठिकाणी हे निमित्त मात्र आहे. या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव पण आहेत कारण मी सांगू इच्छितोय हे निमित्त मात्र आहे की या ठिकाणी फक्त पगार उशीर झालाय आणि तो देवगडमुळे झालाय. देवगडच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे झालाय. पण एवढेच प्रश्न नाही आहेत. 8 महिने या जिल्ह्यातून बदलून गेले 8 महिने झाले ते नाहर्क दाखला मागतायत जुन्या पेशंटच्या प्रस्तावासाठी. 8 महिने कागद मिळत नाहीत म्हणून सांगतायत हे प्रशासन आणि हे शिक्षण अधिकारी पण सांगतायत. 8 महिने आमच्याकडे आदल्या दिवशी पत्र टाकतात दुसऱ्या दिवशी कागद मागतात आम्ही तो देतो इमाने इतबारे आणि 8 महिने कसलं ठेवत आहे सांगा ना सर. काहीतरी खालून काहीतरी ढकललं पाहिजे सांगा ना सर. मी तर तेच म्हणेन यांची हीच अपेक्षा असेल कदाचित याची अपेक्षा असतात म्हणून कदाचित हे सांगत असतील. काहीतरी सुद्धा अर्थकारण त्यांना त्यांच्या पुढे असते म्हणून सांगत असतील. मी तर जाहीर आरोप करतो 8 महिने फाईल लेट होते आता त्यांचा काहीतरी अपेक्षा नाही. काय 8 महिने लेट व्हावी सांगा ना. काय सुद्धा लागते ना 8 महिने मध्ये फाईल मिळत नाही. 8 महिने फाईल मिळाली हे काय कारण झाली का. आमचं रेकॉर्ड तपासताना तुम्ही एखादी फाईल मिळाली नाही तर मग तुम्ही लिहून ठेवता ही फाईल तुम्ही दिली नाही. सामान्य फाईल केंद्रकांची प्रमोशन नाही. विस्तारकाची रडत करत विस्ताराची प्रमोशन केली ती पण अर्धवट आहे. सगळी नाही भरली. 29 जानेवारी 2025 रोजी ही शिक्षकांच्या वेतनाची शिक्षण विभागाकडून सादर करण्यात आले. त्यानंतर देयक तयार करू झाल्यानंतर वित्त विभागात देयक दिली जातात. या कार्यालयाकडून MTR प्रमाणे रकमेची पाहणी केली असता आणि BDS जनरेट झाली. त्यानंतर मध्ये फाईल अपलोड केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की राज्य ह्याच्यामध्ये जादा रक्कम झालेल्या आपल्या लक्षात आलं. मध्ये तपासणी केली आणि तात्काळ आम्ही मग राज्य समन्वयकाशी संपर्क साधला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की शालातमधून 30 शाळा GIS ॲरियर्सची रक्कम घेतल्याचं समजलं आणि मग BDSची तारीख आता BDS त्याची मुदत संपल्याशिवाय आपल्याला चेंज करून मिळत नाही आणि 7/2 रोजी BDS संपणार होता आणि त्यामुळं ही तारीख संपल्याशिवाय आपल्याकडे ऑप्शन नव्हतं. मग पुन्हा आपण त्या शाळांना ही परत पाठवली आणि परत बिलं पाठवल्यानंतर देवगड तालुक्यातील आणखी एका शाळेनं अशा प्रकारची चूक पुन्हा केली आणि त्यामुळं ते राज्य समन्वयाकडून आपल्याकडे आल्यानंतर BDSची तारीख 16/2ला पुन्हा संपली आणि नवीन BDS काढण्यासाठी आपली देयक वित्त विभागामध्ये सादर करण्यात. वेतनाबाबत हे कार्यालय वेळोवेळी पगार वेतन वेळेत होण्यासाठी यापूर्वीही काम करतं यापुढेही काम केलं जाईल. त्याच्यामध्ये जे तांत्रिक त्रुटी आहेत त्या तांत्रिक त्रुटीमुळं हा पगार थोडासा याच्यामध्ये उशीर झाला. कुडाळ नागरिक आणि राष्ट्र सेवा दलाकडून डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी साधनाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट, साहित्यिक प्रवीण बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
पण मी लहान होतो ना तेव्हा मी पाहिलं. मी ज्या गावामध्ये राहायचो तिथे गावामधले जेवण करायला माझी आई जेवण करायची, माझे वडील जेवण करायचे. तेव्हा पूर्वी ना गाड्या पण नव्हत्या, तर ते संपूर्ण सगळी मुलं तिथेच बसलेली असायची. शाळेची मुलं, बाहेरची मुलं, बाहेरच्या गावातले लोक सगळे तिथेच असायचे. फार लांब नव्हतो, मी इथल्या साळगावमध्येच होतो. तिथे एक साकव होता, मला अजूनही आठवतं. तिथलं आकाश आठवतं, तिथला तो आभाळ आठवतं, तिथले ढग आठवतात, तिथले माझे आई बाबा आठवतात. इथे कोणी माणसं अशी वेगळी नव्हती, हीच माणसं होती. माझ्या बाजूला राहणारा संजू पटवर्धन होता, माझ्या घरामध्ये जेवण करणारी माय होती. मी आता ह्या स्टेजवर आहे की मी आता शेवटचं म्हणजे आता नाही आहे. म्हणजे मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की आजार असतो, आजाराला प्रत्येकाला शेवट असतो, सगळ्यांचा असतो, माझा पण आहे. असं कुठे आहे का की देव असतो किंवा धर्म असतो? तर हा धर्म त्या आजीमध्ये होता, त्या मायेमध्ये होता, त्या येणाऱ्या त्या दूध घेऊन येणारा माझ्याबरोबर गप्पा मारणाऱ्या त्या माणसामध्ये होता, त्यामध्ये येणारी शेजारची अक्का होती तिच्यामध्ये होता, तिच्या बाजूला येणारा दही घेऊन येणारे त्याची संजू पटवर्धन होता ना, त्याच्या आईकडे होता. तिथे कुठे कोणी माणूस होता. कोण होता? माणूस होता. तेव्हा एक लक्षात ठेवा, मला आता एवढा वेळ कमी आहे, पटकन बोलावं म्हणून मी तुम्हाला सांगतो की सतत असलेला धर्म, सतत असलेलं हे, याचा मला आता विलक्षण तिटकारा आलेला. देवी संकल्पना कुठून आलेली नाही आहे. जे हंटर गॅदरर होते, जे अगोदर पूर्वीचे जे पूर्वज होते, जिथून आपण पुढे आलो, ते सर्व लोक शेतीसुद्धा करत नव्हते. तर ते असेच इकडे तिकडे काय मिळेल ते खायचे, मारायचे, खायचे. हा असंच वागायचा, तो तसंच वागायचा, असंच वागायचं. त्यानंतरच ते लोक हळूहळू पुढे जगत राहिले. कुठे त्यांना प्रॉब्लेम आला? कधीच नव्हता. नंतर काही दिवसानंतर माणसं वाढली, ते हंटर गॅदरर वाढू लागले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे एवढे आले, मग आपण कसं राहायचं, इकडे कसं जाणार, पाणी कसं पुरणार, मग पाणी लाईटच येते, लाईटच जाते, हे होतं ते होतं. नंतर लक्षात आलं की त्यांच्या की आपण असं केलं ना तर सगळेच जर वेगवेगळे वागायला लागलो तर सगळ्यांना जरा त्रासच होईल. म्हणून आपण ना काहीतरी नियम करू. आणि ते नियम करता करता मग ना त्याच्यातून हे देवी संकल्पना आली की सतत एक ना, डॉक्टर म्हटलं की फार मोठा, इंजिनियर म्हटला की मोठा, चार्टर्ड अकाउंटंट त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा तो IAS ऑफिसर, असं असतं ना, असं असतं. सगळ्यात सांगतो, सगळ्यात मूर्ख जर कोण माणूस असेल भारतामध्ये तर तो IAS ऑफिसर असतो. कोणालाही विचारा तुम्ही, हा माणूस पास झाल्यानंतर गावागावामध्ये, समाजामध्ये त्याची जे जाती व्यवस्था धर्माचे असतात त्यांच्यामध्ये सत्कार करत असतो. आणि बाकीच्या लोकांना शिक्षक असतो, डॉक्टर असतो, त्याला अभ्यास करावा लागतो, आयुष्यभर अभ्यास करावा. जो चांगला असतो तो. यांनी सांगितलेले 15%. कळलं तुम्हाला? तर हे तुम्हाला मुद्दाम सांगावं असं. आता हे ओढून ताणून येतं का? काहीतरी आपलं सांगत बसावं की याला बाबा असाच असतो, हा चांगलाच आहे, हा देवच आहे, असं देव काय नसतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, महात्मा गांधींना महात्मा कोणी आपण म्हणून सांगितलं ना, महात्मा कोणाला सांगितलं. लोक काय पण उठवत असतात. विनोबा म्हणाले त्यांना महात्मा वगैरे म्हणू नका, ते देव नाही आहेत, ते माणूसच आहेत. कळलं? नंबर 2, आंबेडकर म्हणायचे हो तर त्यांना वाय डू यू कॉल हिम महात्मा असं म्हणायचे. असं नव्हतं की महात्मा आणि त्यांचं वाकडं होतं, नव्हतं. ते उत्तम माणसं होती, शिकलेली होती. आपण दुसऱ्याला म्हटलं ना की आपण त्याचा द्वेष करायला लागतो. करतो ना द्वेष? करतो. असं का करतो आपण? तर आपल्याला माहीतच नसतं, आपण विचारच करायचं बंद केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या झालेल्या दारुण पराभवानंतर ठाकरे सेनेला हादरे बसायला सुरुवात झाली आहे. अनेक नेते पदाधिकारी ठाकरेंची साथ सोडू लागले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात या पक्षाला लागलेल्या गळतीतून कोकणही सुटलेला नाहीये. सध्या अनेक मोठे पक्ष प्रवेश होताना दिसतायत. त्यामुळे भविष्यात कोकणात ठाकरे सेना मुक्त होते की काय अशी चिंता व्यक्त होतीये. पाहूयात याबाबतचाच हा खास रिपोर्ट. कोकणची शिवसेना, शिवसेनेचं कोकण अशी संपूर्ण महाराष्ट्रात ओळख होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत हा कोकण प्रांत कायम एकनिष्ठ राहिलाय. ठाकरे परिवारानं देखील कोकणवर विशेष प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरे देखील याच कोकणात येऊन जनतेसमोर नतमस्तक झाले होते. एवढं घट्ट नातं यामध्ये होतं. त्यामुळे कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असे. मात्र 2022 मध्ये शिवसेना पक्षात बंड झालं. एका शिवसेनेच्या 2 शिवसेना झाल्या. यानंतर येथील ठाकरेंचे बुरुज हळूहळू ढासळू लागले. एका मागोमाग एक नेते ठाकरेंची साथ सोडू लागले. लोकसभा निवडणुकीनंतर सुरू झालेल्या गळतीचा विधानसभा निवडणुकीनंतर वेग आणखीनच वाढला. कारण या निवडणुकीत संपूर्ण कोकणात ठाकरे शिवसेनेचा केवळ एकमेव आमदार निवडून आला. त्यानंतर अनेकांनी पक्षाची साथ सोडण्यास सुरुवात केली. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नेते पक्षापासून अलिप्त होत आहेत. एकीकडे सत्तेचा राजाश्रय, दुसरीकडे चौकशीचा ससेमिरा चुकवण्यासाठी पक्षप्रवेश होऊ लागले. हे जरी खरं असलं तरी यातून ठाकरे शिवसेनेचे कोकणातील अस्तित्व हळूहळू संपू लागले. यामुळे शिवसेना बॅकफूटवर जाऊ लागली. लोकसभा निवडणुकीत पक्षाचे सचिव विनायक राऊत यांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत संपूर्ण कोकणात केवळ एकच आमदार निवडून आला. याला जबाबदार कोण याची कारणमीमांसा होणं गरजेचं होतं. मात्र तसं होताना दिसलं नाही. हीच संधी विरोधकांनी साधत ठाकरेंवर डाव टाकला. ठाकरेंचे अनेक शिलेदार गळायला लागले. निवडणुकीतील पराभवानंतर खचलेल्या या पक्षाला धक्क्यांवर धक्के देण्यास सुरुवात केली. माजी आमदार, जिल्हा प्रमुख, नगरसेवक यांच्यासहित अनेक पदाधिकारी पक्ष सोडतायत आणि अनेक जण पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे पक्षात असलेल्यांचंही मनोधैर्य खचू लागलंय. भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय होणार याचीही अनेकांना चिंता आहे. हे असंच चालू राहिल्यास कोकणात ठाकरे शिवसेना मुक्त होण्यास वेळ लागणार नाही हे नक्की. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंनी ठाकरे शिवसेनेला कणकवली विधानसभा मतदारसंघात मोठा दणका दिलाय. वैभववाडीतील जिल्हा बँकेचे माजी संचालक दिगंबर पाटील, कणकवलीतील माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरूपा विखाळे, शासकीय ठेकेदार रामू विखाळे यांच्यासह कलमठ गावातील ग्रामपंचायत सदस्य, युवासेनेचे शेकडो पदाधिकारी यांनी भाजपात प्रवेश केलाय. ठाकरे सेनेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय.
विकास हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून विकास हे राणेसाहेबच करू शकतात या मुद्द्यावरती आज प्रवेश केलेला आहे. मणिराज झाल्यावर काय वाटतो काय त्या पक्षामध्ये? असं काय नाही आहे. मी राणेसाहेब काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याबरोबर मी वैभवडी तालुक्याचा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो. साहेबांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. काही गोष्टी राजकारणात अशा होत असतात, त्यातलाच एक प्रकार होता असं समजू आपण. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर विकास या मुद्द्यावरती आम्ही BJPमध्ये प्रवेश केला. अशा प्रकारची साथ आता तुमची असेल? मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी प्रामाणिक काम करत असतो, त्यामुळे साथ पूर्ण साथ असणार. आणखी काही वैभवडीतले आपले कार्यकर्ते नेते कोण भाजपच्या संपर्कात आहेत काय? हो, माझ्याबरोबर असल्या हे आता ज्यांनी प्रवेश केला हे फक्त माझ्या गावातले आहेत. माझं कार्यक्षेत्र तालुकाभर आहे, त्यामुळे माझ्या इतर गावात माझे कार्यकर्ते आहेत. ते टप्प्याटप्प्याने त्यांचे प्रवेश केले जाते. आता किती लोकांना प्रवेश? आता जवळजवळ 70 ते 80 लोकांनी प्रवेश केला. तुमचं नाव आणि पद सांगा. मी जिल्हा बँकेला 14 वर्ष जिल्हा बँकेचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. 20 वर्ष तालुका संघाचा खरेदी विक्री संघाचा चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. DY पाटील साखर कारखान्याचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. सध्या मी सोसायटीचा चेअरमन म्हणून आहे विद्यमान. नाव केदारलिंग विकास संस्था करोड आणि खरेदी विक्री संघाचा संचालक म्हणून आहे सध्या. तर तुम्हाला त्या दिवशी मी पुढाच्या माझ्या भाषणामध्ये मी आणि रवी चव्हाण साहेबांनी याचा उल्लेख केला की हे आता फक्त सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक प्रवेश करतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणातच नाही पण महाराष्ट्राचा 1 नंबरचा पक्ष आजही आहे, उद्याही राहील आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारख्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्याच माध्यमातून पुढे घेऊन जातील. आमच्या कोकणामध्ये पण रत्नागिरी असो सिंधुदुर्ग असो 100% भाजपच्या दिशेने आम्ही सगळेजण चाललेलो आहे. शेवटी लोकांना विश्वास आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हाच ताकदीचा पक्ष आहे आणि त्या दिशेने त्याचमुळे आज असंख्य आमचे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन आमच्या भारतीय जनता पक्षाला बळकट करण्याचं काम या निमित्ताने करत आहे. उबाटा नावाची जे काय एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा काही म्हणा, त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही. सगळाच अंधार आहे आणि अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं? कारण का आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे. आणि नुसतं सिंधुदुर्ग नाही, आता सावंतवाडी मतदारसंघातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक वेटिंगमध्ये आहेत, राजापूरच्या आहेत, रत्नागिरीचे आहेत, थेट चिपळूणपर्यंत असंख्य लोकांचे फोन येत आहेत. आता टप्प्याटप्प्याने हे सगळेच प्रवेश तुम्हाला होत असताना दिसतील. सर, उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळत आहे की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? 2.5 वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ती कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाटा नावाचे एक गट राहिलेला आहे. त्या गटामध्ये आता हळूहळू सगळेजण आपलं भविष्य शोधत बाहेर निघत आहेत. शेवटी जो स्वतःचं भविष्य घडू शकला नाही तो दुसऱ्याचं भविष्य काय घडवणार? म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत. साहेब, संजय राऊत यांनी शरद पवार यांचा आरोप केला, त्यानंतर वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की 2019 मध्ये महाविकास आघाडी करताना विचार केला पाहिजे होता, असंही वक्तव्य केलं. लवकर कळलं, त्याला ट्यूबलाईट म्हणतात. म्हणून जेवढ्या लवकर ही ट्यूबलाईट पेटेल हे त्यांच्यासाठीच चांगलं आहे. आता तसे पण घरीच बसलेले आहेत म्हणून असे फुकटचे सल्ले देऊ शकतात. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. त्यांचं पालकमंत्री नितेश राणेंनी सिंधुदुर्गात स्वागत केलं.
देशाच्या राजकारणामध्ये कोकणचं खूप मोठं योगदान आहे असे कौतुकोद्गार काढले आहेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी। यावेळी त्यांनी माजी आमदार आप्पासाहेब गोगटे यांच्या आठवणींना उजाळाही दिलाय। आप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते। बऱ्याच वर्षानंतर मला आज देवगडमध्ये येण्याची संधी मिळाली। ज्यावेळी मला ही संधी मिळाली त्यावेळी जुन्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असताना, नंतर बांधकाम मंत्री असताना, पक्षाचा अध्यक्ष महाराष्ट्राचा असताना अनेक वेळा अनेक प्रसंगात या गावामध्ये येण्याची संधी मला मिळाली। मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्याला सुरुवात केली तेव्हापासून कोकण भागातून विशेषतः ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निस्पृह निस्वार्थी भावनेतून समाजाची सेवा केली त्या कार्यकर्त्यांची मालिका मोठी आहे। डॉक्टर तात्या नातू होते, आप्पासाहेब गोगटे होते, शिवाजीराव गोताड होते, त्याचबरोबर विशेषतः अनेक असे आमदार होते की ज्यांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्य वाढवलं। विशेषतः 1975 मध्ये ज्यावेळी आणीबाणी लागली त्यावेळी अनेक लोकांची रवानगी तुरुंगात झाली। आप्पांनाही पण त्या काळामध्ये अटक झाली होती। मेंटेनन्स ऑफ इंटरनल सिक्युरिटी ॲक्ट मिसा हा शब्द त्यावेळी अतिशय लोकप्रिय होता आणि त्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी झाली। 1975 साली 25 डिसेंबरपासून आणीबाणी सुरू झाली आणि त्यानंतर 1977 साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या। माझी आठवण जर बरोबर असेल तर त्या काळामध्ये बहुतेक रत्नागिरीवरून बापूसाहेब परुळेकर बरोबर खासदार त्यावेळी निवडून आले, कुसुमताई अभ्यंकर त्यावेळी होत्या आणि विशेषतः त्या सर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक ताकद नसताना केवळ जनता काय चमत्कार करू शकते याचं उदाहरण बघायला मिळालं आणि जनता पार्टीचे यावेळी मोठा विजय झाला। देशाच्या राजकारणामध्ये कोकणाचं खूप मोठं योगदान आहे। चिंतामणराव देशमुख असतील, मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, यांनी खऱ्या अर्थाने हा देशात संसदीय लोकशाही गाजवली। अशात अनेक थोर सुपुत्रांचा जन्म कोकणात झाला।
लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींचा संबंध जीवनातला अनेक सुरुवातीचा काळ कोकणात गेला आणि त्यामुळे कोकणामध्ये ही एक वेगळ्या प्रकारचं एक संस्कृती आणि इतिहास कोकणाचा राहिला आहे. आणि या सगळ्या इतिहासामध्ये विशेषतः मधुदंडवते ज्यावेळी मंत्री होते, रेल्वे मंत्री होते, त्यावेळी कोकणाकरता रेल्वे, कोकण रेल्वे हा विषय त्यावेळी अतिशय महत्त्वाचा होता. रेल्वेकरता लोकांनी मोठा संघर्ष केला. रेल्वेने बॉन्ड काढले तेव्हा लोकांनी त्या बॉन्डकरता पैसे दिले आणि खऱ्या अर्थाने कोकण रेल्वेचं स्वप्न कोकणवासी जनतेचं पूर्ण झालं. पण त्या काळामध्ये मी बांधकाम मंत्री असताना आप्पा मला अनेक वेळा अनेक पूल मागायचे. मला आठवतं त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, नारायणराव राणे मुख्यमंत्री होते. मी आठवण करून आलो त्यावेळी सागरी महामार्ग हा विशेषतः अलिबागवरून सुरू होणारा, ज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे, त्यावर अनेक पूल बांधायचे होते. माझ्या काळामध्ये 22 पुलापैकी 18 पूल बांधून पूर्ण झाले. पण अलिबागला जोडणारा रेवस करंजा हा पूल त्या काळामध्ये राहिला. मला वाटतं आता तोही झाला ना, झाला पण काम चालू आहे. आणि मग एकंदरीत कोकणामध्ये दळणवळणाच्या दुसरी रस्त्याची मोठी अडचण होती. आप्पा अनेक वेळा माझ्याकडे यायचे. त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी बजेटमधून एक योजना सुरू केली, ती साकव बरोबर शब्द मला कळलंच नाही. गमतीने म्हणलं कासव आहे की साकव आहे. मग त्यावेळी मला आप्पाने समजून सांगितलं की याचं महत्त्व कसं आहे. आणि त्या काळामध्ये मी 350 साको एकदम मंजूर केले. माझ्या लक्षात आलं की कोकणातल्या जनतेच्या जीवन मरणाशी तो संबंध आहे. आप्पांच्या काळामध्ये आप्पा जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील, कोकणातले असतील, रस्त्यांचे प्रश्न घेऊन आले. आप्पांच्या म्हणण्याखातर मी अनेक पूल मंजूर केले, अनेक रस्ते मंजूर केले. कोकणामध्ये 2 विशिष्ट आहे, तुमची माफी मागून तुम्हाला सांगतो. 1 एकर जमिनीमध्ये 13 हिस्सेदार आणि 13 एकमेकाशी जमत नाही. FS बॅडमिंटन अकॅडमीच्या वतीनं फेदर फ्लाइट बॅडमिंटन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. याला स्पर्धकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. पाहुयात स्पर्धेच्या उद्घाटनाचे काही क्षण. कुडाळमधील FS फाउंडेशन अकॅडमी आणि क्लब यांच्या वतीने आज सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट लेवलची एक अंडर 15ची एक लीग मॅचेस होत आहेत. अंडर 15पर्यंत आणि नंतर अबव 40. तर अशा प्रकारच्या लीग मॅचेस होत आहेत. त्याच्यामध्ये 6 टीम्स आहेत. ते कुडाळच्या 2, कणकवली, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि वैभववाडी अशा 6 टीम्सनी भाग घेतलेला आहे. या लीग मॅचेस मध्ये प्रत्येक टीम बरोबर खेळते आणि त्याच्यानंतर ज्या 4 टीम्स येतात त्याच्यामध्ये सेमीफायनल मॅच होऊन मग फायनल मॅच होते. आता यापूर्वी लीग मॅचेस सिंधुदुर्गामध्ये बऱ्याच ठिकाणी झाल्या आहेत. म्हणजे कुडाळलाच झाली, कणकवलीला झाली, वेंगुर्ल्याला झाली आहे. या ठिकाणी सुद्धा पहिल्यांदा ज्या सिंधुदुर्गमध्ये लीग इव्हेंट घेतला गेला तो याच हॉलमध्ये घेतला होता, याच कोर्टवरती घेतला होता. आणि आताचा जो फॉर्मॅट आहे तो यापूर्वी घेतलेला फॉर्मॅट वेगळा होता. आताचा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट वेगळा आहे की जसं अशा प्रकारचे टुर्नामेंट्स या गोव्याला किंवा बाहेर होतात की टोटल 75 पॉईंट्स, 120 पॉईंट्स किंवा 150 पॉईंट्स अशा प्रकारचे टोटल पॉईंट्स असतात आणि त्याच्यामध्ये 15-15 पॉईंट्सच्या अशा मॅचेस होतात. आणि त्यामध्ये जो पहिल्यांदा 75 पॉईंटला जिंकेल किंवा 150 पॉईंटचा जिंकेल त्याचे होतील ती टाय जिंकली जाते.
अशा प्रकारे आज मुलांना जरा थोडंसं एक काय म्हणू त्यांना उद्युक्त करणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यांना फॉर्मॅट समजावणं, त्यांना टुर्नामेंट्सचा आणि कॉम्पिटिशनचा अनुभव देणं, यासाठी या टुर्नामेंट्स या इथल्या FS फाउंडेशन क्लबने घेतलेल्या आहेत. आणि त्यासाठी सर्व टीम ओनर्सनी पण याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि या टुर्नामेंट्स इथे व्यवस्थितरित्या पार पडण्याचा मनोदय आम्ही व्यक्त केलेला आहे. हे टुर्नामेंट आत्ताच सुरू होत आहेत. जरा फॉर्मॅट जरा प्लेयर्सना जरा नवीन आहे, पण आयोजकांना सुद्धा थोडंसं हे नवीन आहे, परंतु या व्यवस्थित पार पडतील अशी मला आशा आणि ग्वाही आहे. कारण मुलं आपल्या सिंधुदुर्गामध्ये भरपूर चांगली खेळत आहेत आणि त्यांना कुठेतरी एक्सपोजर मिळाला पाहिजे. आणि यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शिस्त पण त्यांना आणली पाहिजे की ऑन द कोर्ट आणि ऑफ द कोर्ट कसं आपण राहायला पाहिजे. अपोनंटला सुद्धा जरी तो चांगला खेळला तर त्याचं कौतुक कसं करायचं, डिसिप्लिन कसं आणायचं, मॅच सुरू होण्याच्या आधी मॅच संपल्यानंतर मुलांनी काय करायला पाहिजे की जेणेकरून जेव्हा ते बाहेर टुर्नामेंट खेळायला जातील त्यावेळेला ते ऑटोमॅटिकली त्यांना सगळं माहीत असणार आणि मग तिथे त्यांना त्यांचं नाव पण होईल की नाही आज हरकत नाही, सिंधुदुर्गामधल्या प्लेयर्सना चांगले संस्कार आहेत, चांगलं डिसिप्लिन आहे. हे पण फार महत्त्वाचं आहे. जिंकणं हरणं हे आहेच, प्रत्येकजण जिंकण्यासाठीच खेळतो, पण जिंकताना सुद्धा आपण एक काय म्हणू त्याला एक आपली स्पेशालिटी ठेवली पाहिजे. तो स्पोर्ट्समन स्पिरिट असलं पाहिजे. यासाठी या टुर्नामेंट आपण इथे घेतोय आणि या आज आणि उद्या होणार आहेत आणि याचं निश्चित चांगलं फलस्वरूप आपल्याला मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. सगळ्या प्लेयर्सनाही शुभेच्छा देतो, सगळ्या टीम मालकांचं अभिनंदन करतो आणि या FS फाउंडेशन क्लबचं सुद्धा अभिनंदन आणि धन्यवाद देतो. नमस्कार, माझं नाव हमीद शेख. कुडाळ येथे FS बॅडमिंटन अकॅडमी याचा मी फाउंडर आहे आणि आज जी स्पर्धा या ठिकाणी होत आहे फेदर फ्लाईट बॅडमिंटन लीग, ही जी स्पर्धा होत आहे ही स्पर्धा फेदर फ्लाईट हे नाव त्याचं असं आहे की जसं पक्ष्यांना उडण्यासाठी जो पंख गरजेचा असतो त्याला फेदर फ्लाईट असं म्हणतात, तसंच आपल्या जिल्ह्यातील खेळाडूंना त्यांच्या स्वप्नातील त्यांना जागा गाठण्यासाठी जे पंखाची गरज असते तो पंख म्हणजे फेदर फ्लाईट लीग असं आमची संकल्पना आहे. या लीगमध्ये आम्ही अंडर-9 म्हणजे अक्षरशः 6-7 वर्षाच्या मुलांनासुद्धा आम्ही याच्यामध्ये संधी दिलेली आहे. तिथून ते 19 वर्ष वयोगटापर्यंतची मुलं याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत आणि अबव 40चे मेन्स अँड वुमन्स हे याच्यामध्ये घेणार आहेत. खुल्या गटातील जे युवा आहेत त्यांना आम्ही ह्या लीगमध्ये स्थान दिलेलं नाही आहे, त्यांचा प्रवेश आम्ही याच्यामध्ये घेतला नाही. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये एक सिंधुदुर्ग बॅडमिंटन लीग म्हणून एक लीग आणखीन होती, ती त्या ओपन खुल्या गटाच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी होते. ती सुद्धा सुरुवात आम्हीच या ठिकाणी म्हणजे मी, राहुल शिंदे, केतन आजगावकर, ॲडव्होकेट क्षितिज परब वगैरे आम्ही जिल्ह्यातील सर्व लोकांनी इनिशिएटिव्ह घेऊन याच ठिकाणी आम्ही सिंधुदुर्ग बॅडमिंटन लीगची स्थापना केली होती आणि ती बऱ्यापैकी या जिल्ह्यामध्ये चालते, दरवर्षी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच धर्तीवरती छोट्या मुलांनासुद्धा वाव मिळावा म्हणून ही लीग यावर्षीपासून आम्ही पहिल्यांदा सुरू केलेली आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे दोडामार्गने संघ घेतला आहे, सावंतवाडी आहे, वेंगुर्ला आहे, कणकवली आहे, कुडाळचे 2 संघ त्याच्यामध्ये आहे. अशा लोकांनी भरभरून आमच्यावरती विश्वास आणि प्रेम दाखवलेला आहे आणि त्या सर्वांचा आभार मानतो. आणि ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने ह्यानंतर ज्याप्रमाणे SBLला चांगलं यश मिळालेलं आहे या जिल्ह्यामध्ये, तसं FFL म्हणजे फेदर फ्लाईट लीग यालासुद्धा चांगलं यश मिळेल हीच आशा बाळगतो. धन्यवाद. मी कृपा तुषार भानुशाली. आम्ही इकडे कुडाळला राहतो आणि माझा मुलगा 5 वर्षाचा आहे. तो ऑलरेडी इथे FS अकॅडमीमध्ये स्केटिंग आणि बॅडमिंटन शिकतो आहे. मला सरांनी थोडे दिवस आधी सांगितलं की आम्हाला असं एक FFL म्हणून एक लीग चालू करायची आहे ज्याच्यात स्पेशली लहान मुलांना आणि एक एज नंतरच्या ज्या लेडीज आणि जेंट्स आहेत त्यांना खेळायचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला तुमचं सपोर्ट पाहिजे. हे ऐकून आम्हाला ते खूप चांगली गोष्ट वाटली आणि आम्ही त्यांना खूप सपोर्ट केलं. होईल तेवढं आमच्याकडून आम्ही त्यांना सपोर्ट करून आज आम्ही बघतोय तर एक 40-50 एजची लेडीज त्या एजचे जेंट्स पण एवढं मस्त खेळत आहेत आणि इवन 6-7 इयर्सची मुलं पण एवढं चांगलं खेळत आहेत. हे बघून त्यांना एवढं चांगलं प्लॅटफॉर्म भेटलं हे बघून मी समत सरांना, FS अकॅडमीला आणि त्यांचे सगळ्या जे मेंबर्स आहेत त्यांना खूप कॉंग्रॅच्युलेशन विश करते आहे आणि पुढे पण ही लीग अशीच पुढे चालत राहील त्याचे मी त्यांना शुभेच्छा देते आहे. थँक्यू सो मच. नमस्कार, मी अश्विनी मेत्रे. मी या क्लबमध्ये गेले 1.5 वर्ष खेळते आणि माझे दोन्ही मुलंही आणि माझे मिस्टरही म्हणजे चौघं आम्ही सगळे फॅमिली इथं खेळतो. इथलं वातावरण खूप छान आहे, अकॅडमी पण खूप छान आणि चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं.
आत्ता सध्या त्यांनी जी काही FFL लीग चालू केलेली आहे तर त्याच्यामध्ये मुलांना एक टुर्नामेंटचं जे दडपण असतं ते दडपण येत नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता लक्षात आलं की मुलं रिपीट खेळतात आणि आपल्या टीमसाठी काहीतरी करण्याची त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे ते बघून खूप छान वाटते. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. धन्यवाद. सावंतवाडी शहरातील सालेईवडा हेकर ग्राउंडच्या शेजारी जुनाट विहिरीत गाय पडली होती. येथील फारुख शेख यांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी नगर परिषद प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्त्यांना याची माहिती दिली. यानंतर त्या गायीला जीवदान देण्यात आलं. सावंतवाडी शहरातील सालईवाडा हेळकर ग्राउंडच्या शेजारी जुनाट विहिरीत गाय पडलेली होती. येथील फारुख शेख यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी याबाबत नगर परिषद प्रशासनाला कल्पना दिली. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांना ही बाब त्यांनी सांगितली. त्यांनी त्वरित नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी दीपक म्हापसेकर कर्मचारी वर्गानं घटनास्थळी जात त्या गायीला सुखरूप बाहेर काढलं. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी त्या गायीला जीवदान दिलं. दरम्यान शहरात अनेक ठिकाणी कठडा नसलेल्या विहिरी असून त्या ठिकाणी असे प्रकार घडतात. या दृष्टीनं उपाययोजना करण्यात यावी आणि मुक्या प्राण्यांसह मनुष्याला धोका पोहोचू नये याची काळजी घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल सावंतवाडी शिवप्रेमी गोरक्षक सिंधुदुर्गच्या वतीनं शिवजन्मोत्सवाचं आयोजन सावंतवाडी इथं करण्यात आलंय. या निमित्तानं सायंकाळी कोकण कॉलनी ते गांधी चौक अशी भव्य मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली आहे. गांधी चौक इथं बजरंग दल क्षेत्र संयोजक विवेक कुलकर्णी, हिंदुत्ववादी नेते पालकमंत्री नितेश राणे, प्रखर हिंदुत्ववादी विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी आपली मनोगत व्यक्त करणार आहे. त्यानंतर रात्री पारंपरिक नृत्य स्पर्धा होणार आहेत. मोटरसायकल रॅलीमध्ये आकर्षक वेशभूषा करणाऱ्याला विशेष पारितोषिक देण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वराज्य संघटना सावंतवाडीच्या वतीनं सकाळच्या सत्रात शहरात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 10 वाजता या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. ऐतिहासिक राजवाडा येथून या रॅलीला प्रारंभ होणार आहे. शहरातून ही रॅली मार्गस्थ होणार आहे. या रॅलीत विविध ऐतिहासिक देखावे, चित्ररथांसह खास आकर्षण असणार आहे. भगवे झेंडे, भगवे फेटे आणि बाईक रॅली ही खास आकर्षण असणार आहे. या रॅलीत शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन स्वराज्य संघटना सावंतवाडीच्या वतीनं करण्यात आलंय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नितीन गडकरी सिंधुदुर्गात पगारासाठी प्राथमिक शिक्षक आक्रमक आणि कोकणात ठाकरे सेना मुक्त होण्याच्या वाटेवर. कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.